तुम्हाला सर्वांचे स्वागत आहे। आज आपण बन डोसा बनवणार आहोत। त्यासाठी लागणारे साहित्य, त्याला ना इनो लागे ना काही सोडा बिडा, तर त्याच्याशिवाय आपण ना आपलं डाळ उडदाची डाळ पण नाही लागत त्याला। मी तुम्हाला साहित्य सांगते बन डोशाचं, म्हणजे उडदाची डाळ पण नाही, इनो पण नाही, सोडा पण नाही, त्याच्याशिवाय आपल्याला बन डोसा बनवायचा आहे। तर बघा आता मी त्याचं साहित्य तुम्हाला सांगते। हे बघा, हे एक वाटी, ही मोठी एक वाटी एवढे भरून तांदूळ हे आपण स्वच्छ धुवून घेतले आणि 4 ते 5 तास आपण भिजत ठेवले। हे एक चमचा मेथी दाणा, ही पण आपण 4-5 तास त्याबरोबर भिजत टाकली। आणि एक छोटी वाटी हे आपण जे नेहमी रेग्युलर पोहे करतो ना, कांदे पोहे, ते पोहे हे एक छोटी वाटी घ्यायची। आणि हा किसलेलं खोबरं हे आपण अर्धी वाटी घ्यायची। आता आपण हे तांदूळ आपण 4-5 तास भिजवलेले ना, हे आपण वाटून घेऊ आणि हे पोहे स्वच्छ आपण धुवून टाकू आणि 10 मिनटं आपण भिजत ठेवू। आपण वाटण होतो तोपर्यंत हे पोहे भिजतील। हे बघा, आता आपण यातले अर्धे तांदूळ घ्यायचे आणि थोडंसं हे मेथी दाणा घेतला आणि हेच पाणी आपल्याला टाकायचं मेथी दाण्याचं, त्याच्यामुळे फर्मेंटेशन छान होतं। जास्त पाणी याच्यात आपण वापर करायचा नाही पाण्याचा जास्त। आता हे पण एकदम बारीक वाटून घेतलं तांदूळ आणि मेथी दाणा। आता आपल्याला हे पोहे भिजवून घेतलेले पोहे आणि हे अर्धी वाटी खोबरं, आता हे आपण वाटून घेऊ। किसलेलं ओलं खोबरं आणि भिजवून घेतलेले पोहे। जास्त पाणी टाकायचं नाही आपल्याला, अगदी कमी पाण्यात वाटण करायचं। हे पण चांगलं बारीक वाटून घ्यायचं। आता आपण हे पोहे आणि ओला किस नारळाचा तो वाटून घेतला ना, तो आता आपण याच्यात मिक्स करू। तो पण चांगला बारीक वाटून घ्यायचा। थोडं थोडं पाणी टाकत वाटायचं, जास्त पण पाणी नाही घालायचं, थोडं थोडं पाणी टाकत वाटून घ्यायचं अगदी बारीक। आता आपण हे मिश्रण चांगलं असं, इडलीचं कसं आपण मिश्रण आपण कसं एकजीव करून घेतो, तसं आपण हे चांगलं फेटून घ्यायचं। इडलीचं कसं आपण फेटतो तसं हे पण तुम्ही जेवढं हे मिश्रण फेटाल तेवढं तो आपला बन डोसा छान हलका होईल मस्त। हे चांगलं असं छान फेटून घ्यायचं। आणि हे आता आपण हे फेटून घेतलं, आता आपण हे रात्रभर झाकून ठेवू आणि सकाळी लवकरच आपण 7-8 वाजेला आपण याचे बन डोसे बनवू शकतो। हे सकाळी हे पीठ चांगलं फुगून येईल, पण आता हे 7-8 तास रात्रभर ठेवून देऊ। आता आपण हे झाकून ठेवू आणि सकाळी आपण त्याचे बन डोसा बनवूया, चटणी आणि बन डोसा। हे काल आपण बन डोशाचं वाटून घेतलेलं, हे बघा किती छान आपण रात्रभर ठेवलं ना, बघा कसं छान फुगलंय। आणि आता आपण त्या चटणी वाटून घेऊ। आता बनवू आपण बन डोसे। आता अगोदर आपण चटणी वाटून घेऊ। हे किसलेलं खोबरं, थोडंसं 1 चमचा डाळ्या, हिरवी मिरची, कोथिंबीर, कढीपत्ता, हा थोडासा माझ्या कुंडीतला पुदिना घेतला। पुदिनाने चटणी खूप छान लागते, थोडासा पुदिना आणि फोडणीसाठी कढीपत्ता, मोहरी, हिंग। आता आपण चटणी अगोदर वाटून घेऊ, नंतर आपण मग बन डोसे बनवूया। आता आपलं तेल तापलेलं आहे, आपण फोडणी लावू याला चटणीला। थोडीशी मोहरी घालू, ही उडदाची डाळ घालू, कढीपत्ता घालू, आता ही फोडणी आपण त्याच्यावर घालूया। पण हिंग पण टाकलाय तेलात। झाली आपली चटणी। हे बघा, आपण हे रात्रभर पीठ ठेवलं ना, बघा कसं छान फर्मंट झालेलं आहे। हे बघा कशी छान जाळी आलेली आहे बघा। आपण यात इनो सोडा कसलाच वापर नाही केलाय। हे बघा, रात्रीच आपण मीठ टाकलं याच्यामध्ये आणि चांगलं असं हातानेच फेटून घेतलेलं आहे। बघा कशी छान आपलं पीठ छान फर्मेंट झालेलं आहे, कशी छान जाळी आलेली आहे।
आता आपण बंडोसे बनवून घेऊया. आता आपण थोडंसं पॅनला तवा आपलं हे लावूया, तेल लावूया तर कांद्याने थोडंसं. असं इतपतच ठेवायचं, जास्त पातळ करायचं नाही. हे बंडोसे जाडच असतात. आता आपण त्याच्यावर झाकण ठेवू. आता आपण असं साईडने थोडंसं तेल सोडूया. याला काही तेल लागत नाही जास्त, कारण आपण त्यात खोबरं टाकलेलं आहे ना ओलं. अगदी कडेने फक्त सुटायसाठी किंचित आपण सुरुवातीला, नंतर गरज पण नाही तेलाची. बघा कशी छान जाळी पडते. पॅन जास्त तापलेला होता ना, त्याच्यामुळे आपण हा थोडासा पहिला अगोदर तसा हे होता, किंचित आपण तेल सोडूया. अजून आता 2 मिनटं ठेवूया. अशा प्रकारे आपण आता बंडोसे बनवून घेऊ. आता आपण हा काढून घेऊ. हे बघा कशी छान जाळी आलेली आहे. आता दुसरा काढू आपण. गॅस मीडियम ठेवायचा, एकदम बारीक पण नाही ठेवायचा आणि एकदम मोठा पण नाही ठेवायचा. मीडियम ठेवायचा गॅस. थोडेच त्याला अशी जाळी पडू द्यायची, नंतर झाकण ठेवायचं. झाकण अगदी 2च मिनटं ठेवायचं, जास्त ठेवायचं नाही झाकण. हे बघा असं कशी छान जाळी पडते. थोडीशी जाळी पडायला लागल्यानंतर झाकण ठेवायचं, जाळी पडू द्यायची थोडी थोडी. हे बघा कशी छान बारीक बारीक जाळी पडते. आता आपण झाकण ठेवू. आता आपण याची एकाच बाजूने तुम्हाला दाखवते, तो आपण बाजू पलटी करायची नाही. असं पण बनवतात, एकाच बाजूने हे करतात, पलटी करत नाही. तो पण दाखवते तुम्हाला. हे बघा आपले तीन झालेले आहेत. बघा कशी त्याला जाळी आलेली आहे. बघा दिसते का? बघा बारीक जाळी आलेली आहे. इकडे दाखवा. हे बघा कशी जाळी आलेली आहे. बारीक जाळी आलेली आहे, दिसते का? बघा आपला जाळीदार बंडोसा झालेला आहे छान आणि मऊ लुसलुशीत, अगदी पोटाने पण खाऊ शकतील ज्येष्ठ नागरिक, लहान मुलं. इतका मऊ आहे हे ना. मटन करी बरोबर, चिकन करी बरोबर, व्हेजिटेबल स्टू, नारळाची चटणी, अशा अनेक याच्याबरोबर आपल्याला हा बंडोसा खाता येतो आणि चवीला खूप छान लागतो आणि मस्त छान अगदी मऊ मऊ लुसलुशीत आहे. हे बघा कशी छान जाळी आली आहे. आता आपल्याला पलटी करायचं नाही आहे. काही जण असं पण आवडतो काही जणांना, पण आम्ही दोघी बाजूने थोडा शेकून घेतो. असाही छान लागतो आणि एकदम मऊसूत. आणि बघा किती जाळीदार, पावासारखं अगदी. खाताना बिलकुल आपल्याला असं वाटतं आपण पावच खातोय की काय, एकदम पावासारखा पण लागतो चवीला. आणि बघा कशी छान जाळी आली आहे.
असाच आपण ठेवायचा, याला पलटी करायचा नाही. काही जणांना असा आवडतो, आम्हाला असा पलटी केलेला आवडतो, त्याच्यामुळे मी ते बाकीचे तसे बनवून घेणार आहे. पण तुम्हाला दाखवण्यासाठी मी हा एक तुम्हाला असं दाखवला. अगदी असं वाटतं आपल्याला आपण पावच खातोय. आणि मटन चिकन याच्याबरोबर तर खूपच छान लागतो हा. हे बघा आपला छान बन डोसा तयार झाला. आता आपण हा काढून घेऊ. हे बघा मी तुम्हाला तोडून दाखवते कसं छान जाळीदार आला, लुसलुशीत. हे बघा कसं छान जाळीदार आहे बघा, लुसलुशीत आला अगदी. आणि हा पण छान बघा जाळीदार आला. गरम आहे त्याच्यामुळे मी तुम्हाला तोडून नाही दाखवत, खूप गरम आहे. बघा माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली का? आवडली असेल तर हे बघा असं चटणी बरोबर असं छान खायचं, खोबऱ्याची चटणी असं छान चटणी बरोबर खायचं छान. बघा माझी रेसिपी तुम्हाला आवडली का? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि बनवून बघा माझ्या प्रकारे असा, माझ्या पद्धतीने असा बन डोसा बनवून बघा. थँक्यू.